हे बघा पूर्वी ना गावामध्ये म्हणजे 55 वर्षा म्हणजे मला समज आल्यापासून म्हणजे 55 वर्षापूर्वी तर वाटप करायचं असेल ना तर वाटप असं करायचे, हे अशी एवढं नाही, एवढं सुकं खोबरं असं घ्यायचे आणि कांदे ते मुंबरात घालायचे. पण आता आपण असं करू शकतो. तर काय करायचं, हे बघा मी ते असं डीमार्टला तशी गेले, तशी जाळी मिळाली तर त्याच्यावर पण हे खोबरं असं भाजत ठेवायचं. हे वाटप आपण करून ठेवतो 3-4 दिवसाचं ना, तसं करायचं असेल तरी सुद्धा हे असं. आणि हे कांदे आहेत ना, तर हे बघा असे जरा थोडेसे असे फोडून घ्यायचे आणि ते असे ठेवायचे. ह्या पद्धतीने या चाळीवर आपण चांगला की भाजू शकतो, म्हणजे आपला गॅसही खाली खराब होणार नाही. आणि हे बघा मीडियम आचेवर ठेवायचं आहे भाजत असं. आणि नंतर मग आपण थोडं हळूहळू थोडं वेळाने परतवायचं आहे. बघा असा चिमटा घेऊन हे बघा असं होतं भाजतात, छान लागतं. असं हे भाजलेलं खोबरं असतं ना, मटणामध्ये तुम्ही मटण का चिकनमध्ये तुम्ही असं घातलात ना, ह्याचा एक वेगळा स्वाद येतो ह्याचा. हे बघा ह्या पद्धतीने असं परतून चांगलं भाजून घ्यायचं. हे कांदे मात्र असेच भाजी, कांदे भाजायला थोडा वेळ लागतो आतमध्ये. ते दगडाने थोडे मी ठेचून घेतले म्हणजे आतपर्यंत पूर्ण भाजतील ते. तर अशा प्रकारे हे खोबरं आणि कांदे भाजून घेते. आणि आज तुम्हाला मी देशी मटण आहे, कोंबड्यांचं मटण आणलं आहे, त्याचा तुम्हाला मी रस्सा दाखवणार आहे. बघा ह्या पद्धतीने हवं तर गॅस जास्त वाटला थोडं कमी करायचा आणि हे आपण हे सगळं भाजून घ्यायचं आहे. हे बघा गावरान पद्धतीचं म्हणजे कोंबडीचं मटण करण्यासाठी हे कांदे 2 मी भाजून घेतले. ते बघा चांगले भाजायचे. वरचं हे टर्फल आहे ते काळं दिसते. नंतर हे सुकं खोबऱ्याच्या ह्या 1.5 वाटी घेतली आहे. आणि हे बघा एक छोटी वाटीभर मी ओलं खोबरं घेतलं आहे. त्या 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. लसणीच्या 7-8 पाकळ्या घेतल्या आहेत. 1 इंच आलं आणि हे कोथिंबीरचे देठ आहेत ना, हे घेतले. हे सुद्धा आपण भाजून घालायचे आहेत, त्याची वेगळी चव लागते. आता बघा मी हे कांदे जे भाजले आहेत ना, ते स्वच्छ मी करून घेते. त्यासाठी बाजूला उतरते. हे स्टँड काढणार आहे आणि इथे मी कढई ठेवणार आहे माझी. कशा आत वरचं कवरच हे भाजलं आहे आणि आतमध्ये एकदम मस्त मऊ झाले आहेत. हे ना हे सोलून घ्यायचे, असे वाटलं तर पाण्याने धुवून घ्यायचे. आणि जरा परत आपण कढईत ना ते परतायचे आहेत, कारण 2-3 दिवस वाटप राहिलं ना तर ते खराब होत नाही. आणि आपण जास्त वाटप घालणार नाही आहोत. आमच्या मालवणी पद्धतीमध्ये गावठी कोंबडीचं चिकन करतात ना, त्याला वाटप भरपूर घालतात. पण आता पोरं ते असं वाटप खायला बघत नाही. तर हे सुद्धा खोबऱ्याची वाटी आहे ना, मी स्वच्छ धुवून घेणार आहे, म्हणजे याचा काळेपणा निघून जाईल. नाही तर मग एकदम काळं दिसतं खोबरं ना, म्हणून. आता इथे गॅसवर मी कढई तापत ठेवले. पहिल्यांदा हे सगळं धुवून घेते. तर आता हे मी वाटप जे करणार आहे ना गावरान पद्धतीचं मटण करण्यासाठी, त्यासाठी पहिल्यांदा आलं आणि लसूण मी जरा परतून घेते तेलात. तर आपण याआधी मालवणी भाजकं वाटप कसं करायचं याचा पण व्हिडिओ केला आहे, तोही तुम्ही नक्की बघा कसं करतात ते. आता हे 2-3 मिरच्या घेतल्यात ना, ह्या मिरच्या पण बसते. आता ह्या मिरच्या भाजताना उडतील ना फटफट, तिला काळजी घ्यायची. उडणार नाही म्हणजे फुटतात ना त्या, त्याच्यामुळे. मिरची टाकली का ह्याच्यामध्ये तेलामध्ये एक सुंदर त्याचा सुवास येतो त्याचा. आणि आता हे ओलं खोबरं घालून हे भाजून घ्यायचं आहे. चांगलं कधी गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे ते, मग मटणाला चांगली चव येते. हे चांगलं मी भाजून घेते. आणि तोपर्यंत ते कांदे आणि खोबरं आहे ना त्याला कापून घेते. हे बघा चांगलं गुलाबी होईपर्यंत खोबरं भाजलं आहे. आता आपण हे कोथिंबीरचे देठ आहेत ना ते घालायचे. आणि इकडे बघा तुम्ही कांदा पण बघू शकता भाजला आहे, पण फक्त मी गरम करून घेणार, कारण मिक्सरला लावायचं आहे. आपल्याला काय पाटा इथे नाही त्याच्यामुळे. आणि हे खोबरंसुद्धा बघा आतमध्ये खोलवर भाजलेलं आहे, पण इथं काही काळसा म्हणजे एकदम जरी कलर बदलला ना तरी आतपर्यंत ते भाजलेलं आहे, करपलेलं नाही. हे करपलेला भाग तुम्हाला दिसतोय खोबऱ्याचा ना, पण ते आतमध्ये खोलवर भाजलेलं आहे चांगलं. मी आता हे काय पोताने वेगळं भाजलं नाही, फक्त ह्या कढईमध्ये टाकून जरा गरम करणार आहे, कारण मिक्सरला लावण्यासाठी. बघा आणि असं उचलून घ्यायचं. आणि जो खाली करपलेला भाग आहे ना तो तसाच राहील मातमध्ये. हे बघा जास्त करपलेला भाग आहे तो. आणि हा कांदा हा फक्त याच्यामध्ये मी जरा गरम करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला मिक्सरला लावायला पटकन वाटेल.
वरवण तयार काय होतं, आपण ठेचलं की लगेच तो बारीक होतं, पण मिक्सरला लावायचं म्हणजे ही काळजी घ्यायला सगळी. तर आता मी गॅस बंद करते आणि जरा हे गरम होऊ देते सगळं, नंतर मिक्सरला लावायचं. हे बघा हे वाटप आपलं तयार झालं आहे. आता आपण गावठी एकदम पद्धतीने मटण करणार आहोत कोंबडीचं, त्याच्यासाठी कमी वाटप घालून. हे बघा चांगलं स्वच्छ धुतलं आहे मी आणल्यानंतर हे मटण, आणि निथळ ठेवतो चाळणीमध्ये. आता बघा अजिबात पाणी नाही याच्यामध्ये. आता काय करणार आहे, ह्याला मी मीठ पहिल्यांदा 1 चमचा भर, नंतर हा आमचा मालवणी मसाला लावणार आहे, 2 चमचे लावणार आहे, आणि गरम मसाला, कारण आपण हे गावरान पद्धतीने करणार आहोत ना म्हणून. आणि हे ह्यालाच लावून ठेवायचं, हेच लावायचं ह्याला. आलं लसूण आपण वाटपाट टाकली आहे, मी तुम्हाला दाखवलं वाटप करताना, त्या वाटपाट टाकलेली आहे. हे चांगलं लावून ह्याला मी अर्धा तास ठेवून देणार आहे आणि फोडणी करणार आहे. आणि कोवळी आहेत एकदम, म्हणजे लगेच शिजेल, हे जास्त वेळ लागणार नाही शिजायला त्याला. हे बघा. तर मालवणी मसाला कसा करायचा, नंतर गरम मसाला घरच्या घरी कसा करायचा याचा पण आम्ही व्हिडिओ केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तेव्हा तेही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा जाऊन. आता मी असं मसाला, गरम मसाला, आमचा मालवणी मसाला आणि मीठ हे बघा असं लावून ठेवलं आहे. आता मी अर्धा तास असं झाकून ठेवणार, याला पाणी वगैरे काही सुटणार नाही, कारण मी दुसरं काही घातलंच नाही याच्यामध्ये. तोपर्यंत कांदा वगैरे कापून घेते आणि वाटप आहे ते मिक्सर लावून घे. बघा हे वाटप मी मिक्सर लावलं आहे बघा, एकदम बारीक नाही करायचं पिठासारखं, थोडंसं आहे बघा. बघा असं आपलं ते वाटप तयार होतं. आपण मी चुलीवर शेगडीवर भाजलं ना की, आणि याचा सुवास पण चांगला येतो या वाटपाचा, त्याने मटणाची चव चांगली येते. त्याचा रंग पण तुम्ही बघा थोडासा काळपट दिसतोय. आता तुम्हाला मी गावरान पद्धतीचं चिकन दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी हे पॅन तापत ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये तेल घालते, थोडंसं 4-5 चमचे, छोटे आहे मोठे नाही. हे बघा तेल घातलं आहे. चांगलं गरम होऊन घ्यायचं. हे बघा तेल चांगलं तापलं आहे. आता मी पहिल्या त्याच्यात कांदा घालते बघा, आणि थोडीशी कोथिंबीर पण घालणार आहे, त्याला छान चव येते. आता हा कांदा ना चांगला आपण असा परतून घ्यायचा, तो लागता कामा नाही आणि काळा नाही, गुलाबी व्हायला पाहिजे. चांगला तो शिजू द्यायचा. आता मी याच्यावरती झाकण ठेवते आणि तो शिजून घेऊया 5 मिनटं. याला चांगलं कमी गॅसवरती शिजून, म्हणजे रंग त्याचा गुलाबी व्हायला पाहिजे, तोपर्यंत आपण 5 मिनटं झाकून ठेवूया. 5 मिनटं झाली आहेत बघूया. कांदा जरा परतून घेऊया. आता हे होत असतानाच आपण काय करायचं माहिती आहे, याच्यामध्ये थोडीशी आलं लसूणची पेस्ट घालूया. चांगली याच्यात परतून, तेलात परतून घ्यायची कांद्याबरोबर, चांगला सुवास येतो ह्याला. आता मगाशाप्रमाणेच थोडीशी मिरची पूड, मी ही गावावरून आणली मिरची पूड, आमच्या डेव्हिड कणकोलला विकत मिळते ती. ही बेडगी मिरची आणि काश्मीरी मिरचीची आहे, ही 2 चमचे घालणार आहे. त्याने चांगला त्याला कलर येतो सुंदर. काय तिखट नसते ही. हे बघा त्याला 2 चमचे लावलेला मसाला. आता आणखी छोटे आहेत माझे चमचे, मोठे नाही ते. 1.5 चमचा, तसं मोठा घातला तर 1.5 चमचा होईल. हे चांगलं परतून घेऊया. चांगला मसाल्याचा तेलात परतल्यामुळे चांगला सुवास येतोय. आता मी हे मगाशी गरम मसाला लावून ठेवलेलं होतं ना चिकन, ते घालते. हे बघा जरासुद्धा याला पाणी सुटलं नाही बघा, चांगलं निघून घेतलं होतं ना त्याच्यामुळे. आता चांगलं हे परतायचं. आता ह्याच्या आधी पाणी बिनी काहीच घालायचं नाही. चांगलं सगळ्या फुडीना हा मसाला तेलातला कांदा तो लागला पाहिजे. अलगद हाताने हे असं परतून घ्यायचं.
सगळ्या फोडींना तेल म्हणजे मसाला लागलेला आहे. आता काय करणार, ह्याच्यावरती मी झाकण ठेवून देणार आहे. पाणी एवढ्यात घालायचंच नाही आपल्याला. तर हे झाकण ठेवून आपण ह्याला 5 मिनटं अशी ह्याला वाफ देऊया. आणि मग तुम्हाला दाखवते बघा, ह्याला पाणी सुटतं. ह्याला पाणी वेगळं घालायची गरज नाही. नंतर थोडं हवं तर आपल्याला घालायचं, कारण गावठी आहे. बॉयलर तर काय लगेच शिजतं होय की नाही, पण गावठी जरा शिजायला जरा वेळ लागतो त्याला, म्हणून नंतर पाणी घालायचं आहे. तर आता 5 मिनटं आपण ह्याला वाफ देऊया. 5 मिनटं झाली आहेत, बघूया आपण. ह्या फोडी ना आता जवळ यायला सुरुवात झाली आहे. अजून नाही पाणी घालायचं याच्यामध्ये, चांगलं परतून घ्यायचं. म्हणजे ह्या फोडी आवळल्या ना की त्यातलं पाणी आहे ते बाहेर सोडतात, की पाणी सुटतं मग मटणाला. तर आता आणखीन 5 मिनटं आपण वाट बघूया. परतून घेतलं जरा, परत झाकण ठेवून येते. बघा 5 मिनटं झाली, बघूया. बघा बघा फोडी किती जवळ आहेत त्या बघा. हे असं करून घेतलं ना की पटकन शिजतं चिकन. मग आता मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे थोडं, आणि मीठ घालणार आहे. मग अशी आपण 1 चमचाच मीठ घातलं होतं ना, थोडं मी सगळ्या फोडींना मीठ लागेल. आणि जरासं गरम पाणी घालून आपण शिजवून घेऊयात, कारण हे गावठी आहे ना, तर शिजायला जरा वेळ लागणार म्हणून. आणि नंतर वाटप घालायचं. मग हे बघा, आता 10 मिनटं आपण याला झाकण ठेवून चांगलं शिजून घ्यायचं आहे. पण त्याला काय बघायचं नाही. हे बघा, हे वाटप आहे ना आपल्याला कसं पातळच हवं आहे पिण्यासाठी, म्हणून आपण हे 2 चमचे आपण हे वाटप घालणार आहोत. हे बघा, हे आपलं शिजलं आहे, त्याच्यामध्ये मी वाटप घालते. तुम्हाला हवं त्याप्रमाणे. आम्हाला भाकरीवर खायला हवं ना, जास्त पातळ नाही करणार आहे. हे बघा, आणि मिक्सरचं भांडं आहे ना ते धुवून जरा घालणार आहे, म्हणजे पाणी पण होईल. हे बघा, आणि चांगलं आता ढवळून घ्यायचं. ढवळल्यानंतर आपला कळेल आणखीन वाटप घालायला हवं का. आता चव बघून याच्यात थोडंसं मीठ घालणार आहे. हे बघा, आता मी वाटप घातलं आहे आणि वरनं कोथिंबीर घालते. तुम्हाला मग सांगते वाटप आताच केलेलं आहे, त्यामुळे त्याला जास्त काय शिजवण्याची गरज नाही. आता हे कोथिंबीर घातल्यानंतर ना वर झाकण ठेवलं की चांगलं एकदम गॅस बारीक ठेवून त्याला आपण 5 मिनिट त्याला वाफ देऊया, की आपलं हे भाकरीवर खायला गावठी कोंबडीचं चिकन तयार झालं आहे. हे बघा, आता आपलं गावरान पद्धतीचं चिकन तयार झालं आहे. बघा, सगळं साहित्य घातलं आहे. आता मी गॅस बंद करते. तर मंडळी, काय मस्त कलर आला आहे बघा चिकनला. तर हे थोड्या वेगळ्या पद्धतीचं गावरान पद्धतीचं चिकन तुम्हाला आईने दाखवलेलं आहे, ते तुम्ही नक्की करून बघा. तसेच आपल्या चॅनलवर इतरही विविध व्हिडिओ आहेत चिकनचे, माशांचे, तेही तुम्ही नक्की बघा. ते तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.